त्यांच्यावर एवढं सगळं झालंय तेव्हा अचानक वाईट कशी झाली ग? बघ की, शाळेतनं मारलंय, घरच्यांनी आणलंय आणि आपण बी लांब केलंय ग त्यासनी. किस्ता कचला असेल मध्ये. सगळीकडनंच मनाचा कोंडमारा झाल्यावर काय वाटतं हे माझ्यापेक्षा चांगलं कुणाला माहित असेल. तरी मी त्यांची साथ नाही का दिली पल्ले. हो रेश्मी, चुकलं आपलं. अवघड काळात आपण त्याचं एकटं सोडलं असं वाटतंय. आब्याचं चुकलं म्हणून ते केवढं आब्यावर बोलत नाही आणि तू बी तेच करतेस. मग काय फरक राहिला तिच्यात आणि तुझ्यात? तूच सांग.